हे बघा मंडळी, किती सुंदर मऊ पातळ आणि जाळीदार ज्वारीच्या पिठाचे घावन तयार झाले आहेत। दिसायला जितके आकर्षक आहेत तितकेच खायला चविष्ट आणि पौष्टिकही आहेत। मुलांच्या टिफिनसाठी रोज काय द्यायचं हा प्रश्न प्रत्येक आईला पडतो। अशा वेळी झटपट होणारा टेस्टी आणि हेल्दी पर्याय जर मिळाला तर किती छान होईल नाही का। म्हणूनच आज मी घेऊन आले आहे ज्वारीच्या पिठाचे एकदम मऊसूत जाळीदार आणि खमंग घावण, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात। विशेष म्हणजे थंड झाल्यानंतर सुद्धा हे चविष्टच आणि मऊ राहतात। अनेकदा ज्वारीचे घावण करताना ते तव्याला चिकटतात किंवा जाळीदार होत नाहीत, पण आज मी तुमच्या सोबत काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमचे घावण पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट बनतील। चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया। ज्वारीच्या पिठाचे छान खमंग आणि जाळीदार घावण करण्यासाठी सुरुवातीला एक चविष्ट वाटण तयार करून घ्यायचं आहे। त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 7 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, या 10 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं, अर्धा लहान चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि 3 चमचे दही घालून हे मिश्रण चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे। हे बघा मस्त असं हे चविष्ट वाटण तयार झालं आहे। आता नेक्स्ट स्टेप बघूयात। आता या भांड्यात हे 1 वाटी ज्वारीचं पीठ आपण घेत आहोत, त्याच प्रमाणाने अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे। सोबतच हे हिरव्या मिरचीचं वाटण घालून मिक्सरच्या भांड्यात 2 ग्लास पाणी ऍड करून उरलेलं सगळं वाटणही काढून घ्यायचं आहे। घावण हे छान मऊ आणि जाळीदार होण्यासाठी हे मिश्रण अगदी गुळगुळीत आणि गुठळी रहित होईपर्यंत नीट एकजीव करून घेत आहोत। हे मिश्रण चांगलं एकजीव झालं की त्यात 3 ग्लास पाणी घालून घावणासाठी योग्य अशी पातळसर कन्सिस्टन्सी तयार करून घ्यायची आहे। घावण मऊ आणि जाळीदार होण्यासाठी हे बॅटर डोश्याच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ आणि गुठळ्या रहित असणं महत्वाचं आहे। आता हे तयार झालेलं बॅटर एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया। यात ही 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे मिश्रण 15 मिनिटे रेस्ट साठी ठेवायचं आहे। 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता ज्वारीचं पीठ आणि रव्याने बऱ्यापैकी पाणी शोषून घेतल्यामुळे हे बॅटर घट्ट झालं आहे। अशा वेळी 1 ग्लास पाणी घालून पुन्हा एकजीव केलं की घावणासाठी लागणारी योग्य अशी पातळ कन्सिस्टन्सी आपल्याला मिळते। घावणासाठीचं परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे। आता पटकन घावण बनवायला घेऊया। त्यासाठी डोसा पॅन चांगला गरम झाला की त्यावर 1 चमचा तेल आणि थोडंसं पाणी शिंपडून ते एका कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे। मग यामध्ये पुन्हा 1 चमचा तेल घालून कांद्याच्या साह्याने ते तव्यावर नीट पसरवून घ्यायचं आहे। घावण छान जाळीदार होण्यासाठी सुरुवातीला तवा चांगला गरम करून घेतला की बॅटर सोडण्यापूर्वी तो मध्यम करायचा। ज्वारीचं पीठ आणि रवा हा तळाशी बसतो, त्यामुळे प्रत्येक नवीन घावण करताना हे बॅटर चांगलं ढवळून मग अशा प्रकारे पळीच्या साह्याने कडेकडेने हलक्या हाताने आणि वरून अशा प्रकारे बॅटर सोडत ते आतपर्यंत आणायचं आहे। वरून बॅटर सोडल्यामुळे जाळीदार आणि पातळ असे हे घावण तयार होते। घावण एक समान शिजण्यासाठी त्यावर थोडंसं तेल सोडून ते अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे। काही वेळाने घावणाचा वरचा भाग हा हलकासा कोरडा दिसू लागला आणि कडा तव्यापासून सुटू लागल्या की ते अलगद पलटून फक्त 15 ते 20 सेकंदच शिजवायचं आहे। आणि हे पहा किती सुंदर मऊ पातळ आणि जाळीदार ज्वारीच्या पिठाचे घावण तयार झाले आहेत। हे मऊसूत घावण तुम्ही नारळाच्या चटणी सोबत किंवा लोण्यासोबत सर्व करू शकतात। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा। आपल्या आस्वाद किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।